नमस्कार सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 4 फेब्रुवारी 2022 वार शुक्रवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल सांगता येत नाही. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. राजापीठ उडान पुलावरील ओटा पुन्हा मनपाने काढला रात्री. आमदार राणा सरदारने मनपा आयुक्तांवर केली जोरदार टीका. कोरोना चाचणी कारण सांगून पीडितांच्या मुष्टांकाचा घेतला होता स्वॅब. न्यायालयाने त्याला 10 वर्षाची सुनावली शिक्षा. मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवरील वन विभागाने लाखोंचा डिंक केला जप. खासदार नवनीत राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्र प्रकरणात न्यायालयात 23 फेब्रुवारी नंतर होणार सुनावणी. अमरावती जिल्ह्यात इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असोसिएशनची कार्यकारिणी झाली गठीत. शेगाव येथील सराफा व्यावसायिकाला पोलीस कोठडीत अनैसर्गिक अत्याचार प्रकरणात पुन्हा एका महिला पोलीस कर्मचारीला केले निलंबित. जिया रॉयने जलतरण जागतिक स्पर्धेत केला इतिहास. पालकमंत्री ठाकूर यांनी जियाचे केले अभिनंदन. अनेक दिवसांपासून पाणीच मिळत नसल्याने त्या अनेक दलित कुटुंबाने सोडले घर. चांदूर रेल्वे येथील सावंगी मगरापूर गावात घडली धक्कादायक घटना. गोवा राज्यातील स्टार प्रचारक पदाची पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्यावर सोपवली धुरा. धारणी तालुक्यातील बोथरा गावात बिबटचा वाढला मुक्त संचार. गायची केली शिकार. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक. संपूर्ण लग्न बसता आराधना जवाहर अमरावती. किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए अंबा स्टेनलेस स्टील किचन ट्रॉली आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम. ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी. आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. अंबा स्टेनलेस स्टील किचन ट्रॉली, दस्तूर नगर चौक के पास, MIDC रोड, अमरावती, महाराष्ट्र. ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. राजापीठ उडान पुलावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटविल्यानंतर आता रात्रीच मनपा प्रशासनाने पुन्हा ओटा काढला. यावर आमदार रवी राणा मात्र चांगलेच संतापलेत. मनपा आयुक्त आष्टीकर यांना कवडीचीही अक्कल नाही. येत्या 19 फेब्रुवारीला त्याच ठिकाणी पुतळा बसविणार. कोणाचा बाप आडवा येतो हे पाहून घेईल, अशा प्रखर शब्दात रवी राणा यांच्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्यात. मनपा प्रशासनाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका अवमान करण्याची दुर्बुद्धी सुचून व कारवाई करून अंधाऱ्या रात्री छन्नी हातोड्याचा वापर करून आधी पुतळा हलविला व आता याकरिता 3 वर्षाआधीपासूनच बनवलेला 4x6 फूट आकाराचा चबुतरा काल रात्री JCB वापर करून तोडला. सर्व शिवप्रेमींच्या मनात या कटकारस्थानाविषयी संतप्त भावना निर्माण झाली असून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान मनपा सत्ताधारी व प्रशासन करीत आहेत, यामुळे शिवप्रेमी प्रचंड चिडले असून आता काहीही झाले तरी येणाऱ्या 19 फेब्रुवारीला कुठल्याही परिस्थितीत कोणत्याच दबावाला न जुमानता महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अत्यंत सन्मानाने त्याच ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पुन्हा स्थापना करतील असा निर्धार व्यक्त करीत आहेत. काल रात्री ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज
जे आज राजापेठ फ्लायओव्हर हे शिव तीर्थ या भावनेने जुडलेलं शिवभक्तांचं शिव तीर्थ म्हणून ओळखलं जाते. त्या शिवतीर्थावर राजापेठ फ्लायओव्हरवर जो 6x15 जो ओटा होता 4 फूट उंच, जो गेल्या 3 वर्षाआधी तो बनला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 12 तारखेला बसल्यानंतर मनपा आयुक्त आणि तिथे बसलेले सत्ताधारी आणि विरोधक काही सगळ्यांच्या संगत मताने ज्या पद्धतीने राजकारण झालं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा छन्नी हातोळ्यांनी काढण्यात आला, त्या ठिकाणी अवमान छत्रपती शिवाजी महाराजांचा झाला, त्या ठिकाणी विटंबना, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवभक्त दुखवले गेले, त्यानंतर काल रात्री 2 वाजता ज्या पद्धतीनं महानगरपालिकेने पोलीस बंदोबस्तामध्ये तो ओटा तोडला, पुन्हा शिवभक्तांच्या भावना दुखवल्या, 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासंदर्भात अनेक परमिशना महानगरपालिकेला मागितल्या, ठराव घ्या म्हणून सांगितलं, पण सत्ताधारीमधले काही शकुनी मामासारखे, काही विरोधकांमधले गोल्डन गँग सारखे या लोकांनी त्या ठिकाणी ठराव होऊ दिला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा त्या ठिकाणी राजकारण केलं आणि काल जो रात्री 2 वाजता ओटा तोडण्यात आला, मला असं वाटतं मनपा आयुक्त जो आहे तो येळपट आहे. त्या येळपट आयुक्तांना एवढं लक्षात असायला पाहिजे, तो ओटा तोडल्यामुळं आणखी शिवभक्त मोठ्या प्रमाणात चिडलेले आहे आणि महानगरपालिका आयुक्त जो आष्टीकर आहे, मला असं वाटतं त्याला कवडीची अक्कल नाही आहे की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी कारवाई करताना चर्चा करायला पाहिजे, काही समजून सांगायला पाहिजे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ट्रॅफिकच्या माध्यमातून एखादा ऍक्सिडेंट होऊ शकते, कोणाला दुखापत होऊ शकते, मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्या ठिकाणी कुठे जर दुर्घटना झाली त्याला आष्टीकर जबाबदार राहणार आहे का? म्हणून मनपा आयुक्तांना कुठल्याही प्रकारची अशी कारवाई एक तातडीनं निर्णय घेऊन कुठल्याही राजकीय पाठबळाला बळी पडून अशा प्रकारचं कृत्य करणं चांगलं नाही आहे. आष्टीकर नवीन आयुक्त आहे, त्याला माझं सांगणं आहे की जरा समजदारीनं वागा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावर आल्या राजकारण करू नका, नाही तर त्या खुर्चीवर बसणं मुश्किल करून टाकीन मी. जर तो आयुक्तही असन तर त्याला त्या खुर्चीवरून कसं उठवायचं आणि कसं त्या पद्धतीने त्याचा बंदोबस्त करायचा हे आम्हाला जनतेने चांगलं शिकवलेलं आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे, जशास तसं उत्तर देऊ आणि 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसू. आष्टीकरचा बाप जरी आला तर तो पुतळा थांबू शकणार नाही. आदरणीय आमदार रविओ राणा, तसेच आदरणीय खासदार नवनीतजी राणा यांनी 12 तारखेला असंख्य शिवभक्ताच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी राजापेठ उड्डाणपुलावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन केला होता. परंतु या प्रशासनाच्या पोटामध्ये दुखलं आणि रात्रीतून आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणून उचलून नेला, छन्नी हातोळे लावून उचलून नेला, एवढ्यावर यांचं समाधान झालं नाही. कुठेतरी शिवजयंतीला 19 फेब्रुवारीला आदरणीय आमदार रविभाऊ राणा हे पुतळा बसवतील म्हणून रात्रीच्या अंधारात पुन्हा या ठिकाणी असलेला पूर्ण ओटा या प्रशासनाने काढून नेला. रात्रीच्या अंधारातून आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढणारे, तसेच हा ओटा काढून नेणारे असे नीच प्रवृत्तीचे लोक, असे गांडू प्रवृत्तीचे लोक, यांच्यात हिंमत असेल तर यांनी सकाळी दिवसा सर्व लोकांच्या उपस्थितीत काढायला पाहिजे होता. परंतु आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा हा असलेला चबुतरा ज्यावर आम्ही 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार होतो तोसुद्धा रात्रीच्या अंधारात काढून नेला. हे प्रशासन, या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. या महानगरपालिकेला फक्त हा एक पुतळाच अतिक्रमणचा दिसते का? बगैर परमिशनचा दिसते का? 2 महिने यांना तर वेळ दिली होती परमिशन देण्याची. 19 फेब्रुवारीपर्यंत यांनी परमिशनचे पूर्ण कागदपत्र आमच्याजवळ द्यायला पाहिजे होते. तुम्ही परमिशन द्या नका देऊ काही घेणं देणं नाही. आम्ही 19 फेब्रुवारीला या ठिकाणी आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार म्हणजे बसवणार. तुमच्याच्यानं जेवढं होते तेवढे उकळून आमचे जमा करा, आम्हाला जेलमध्ये टाका, आमच्यावर केसेस लावा. आम्ही आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जेलमध्ये सुद्धा जायला तयार आहोत.
या महानगरपालिका शासनाचा तसेच या उद्धव ठाकरे सरकारचा आम्ही आमच्या युवा स्वाभिमान पार्टीतर्फे तथा असंख्य शिवभक्तांतर्फे जाहीर निषेध करतो, धिक्कार असो। मी मिलिंद काहाळे, युवा स्वाभिमान पार्टी प्रवक्ता, स्वराज्याचे आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला त्रिवार मानाचा मुजरा करतो। आज या ठिकाणी राजापेठ उड्डाणपुलावरील प्रशासनाने काल रात्रीतून ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसविण्यात आला होता, तेथील चबुतरा हटविण्यात आलेला आहे। मला प्रशासनाला एक सवाल करायचा आहे, जर तुम्ही रात्रीतून इथे चबुतरा हटवू शकता तर आता शिवाजी महाराजांचा पुतळा इथे बसवणार म्हटल्यावर हा जो 3 वर्षापासून या ठिकाणी पूल बांधलेला, हा पूल देखील हटवण्याची आपली तयारी आहे का? हा माझा प्रशासनाला सवाल आहे। आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या शिवप्रेमींची या ठिकाणी भावना दुखवण्यात आलेल्या आहेत, त्या सर्वांना या ठिकाणी आव्हान आहे की या ठिकाणी 19 तारखेला सन्माननीय आमदार रविपूर राणा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचं आवाहन केलं होतं, तो या ठिकाणी निश्चितच लागणार आहे, या ठिकाणी आपल्याला हे सांगू इच्छितो। धन्यवाद। गावात पिण्याचे पाणी मिळत नसल्याने गावातील अनेक दलित कुटुंबांनी रात्री गाव सोडले। ही धक्कादायक घटना चांदूर रेल्वे तालुक्यातील सावंगी मरगापूर वार्ड नंबर 1 मध्ये घडली आहे। येथील ग्रामपंचायत उपसरपंचाने हेतुपुरस्पर पाणी बंद केल्याचा आरोप दलित कुटुंबाने केला आहे। पुरोगामी विचारसरणीच्या संतांच्या भूमी असलेल्या महाराष्ट्रात घडतं तरी काय, आणि ते सुद्धा अमरावती जिल्ह्यातच। जाती अत्याचाराला कंटाळून गाव सोडण्याची ही अमरावती जिल्ह्यातील ते सुद्धा आता पुन्हा घडलेली चांदूर रेल्वे तालुक्यातील तिसरी घटना समोर येत आहे। याच चांदूर रेल्वे तालुक्यात काही महिन्यांपूर्वी जातीय अत्याचाराला कंटाळून अनेक कुटुंबांनी गारठलेल्या थंडीत गाव सोडले होते। त्या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्रात पसरले होते। शेवटी महिला व बालविकास मंत्री सह प्रशासनाने दखल घेऊन त्यांना न्याय दिला होता। आता मात्र याच चांदूर रेल्वे तालुक्यातील सावंगी मगरापूर गावात गेल्या 25 वर्षांपासून पाण्याची समस्या असताना त्यातही अलीकडे अनेक दलित कुटुंबालाच अनेक दिवसांपासून पाणीच मिळत नसल्याने येथील दलित कुटुंबाने घर सोडून रस्त्यावर बेकुटी करून रात्र काढली। अमरावती जिल्ह्यात विकासाचे धडे मोठे बॅनर सडकीने पाहायला मिळतात, पण लोकांना कधी जागेसाठी तर कोणाला हक्काच्या घरासाठी कोणाला पाण्यासाठी आंदोलन उपोषण करावे लागत असेल तर गावाच्या बाहेर राहायला जावे लागत असेल तर खरंच विकास झाला म्हणावा का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे। चांदूर रेल्वे तालुक्यातील सावंगी मगरापूरच्या वार्ड नंबर 1 मधील लोकांनी पाण्यासाठी रात्रीच गाव सोडले। तब्बल 28 दिवसांपासून वार्ड नंबर 1 मध्येच ग्रामपंचायतने पाणी पुरवठा न केल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला असून ग्रामपंचायत उपसरपंचाने जाणीवपूर्वक दलितांचा पाणी पुरवठा बंद केल्याचा आरोप सुद्धा महिलांनी केला आहे। यामुळेच मध्यरात्रीपासून अनेक दलित लहान मुलांबाळांसह गावाबाहेर पडून रात्रभर शेकोट्या पेटवून रात्र काढली। आमच्या सावंगी मगरापूर गावात बाकी ठिकाणी पाणी आहे, 1 नंबर वार्डात पाणी नाही। 25 वर्षापासून पाण्याची समस्या आहे, प्रशासनासोबत भांडून राहिलो, त्यांच्यावर बहिष्कार टाकला आणि आता आम्ही गावावर बहिष्कार टाकून इथे पिरंबाची विहीर आहे पानवट्यावर, आम्ही आता येऊन बसलो आहोत घरदार सगळं सोडून। तरीपासून 1 नंबर वार्डात पाणी आलं नाही, उद्या त्याला पूर्ण 28 दिवस होऊन राहिले तरी आमच्या वार्डात अजून नळ आला नाही। पूर्ण इकडे पाणी आहे, फक्त 1 नंबर वार्डातच पाणी नाही। ही समस्या आमची पाण्याची, म्हणून आम्ही पिरंबाच्या विहिरीपाशी येऊन बसलो आहोत घरदार सोडून। उद्या जर काही झालं आमच्या जीवाला आमच्या घरादाराला तर त्याला त्याची जबाबदारी प्रशासनाकडे राहील। मी सावंगी मगरापूर येथील रवींद्र शंकरराव गडलिंग रहिवासी असून मी वैयक्तिक बोअरकरिता परमिशन मागितली, पण ग्रामपंचायतने माझी परमिशन नाकारली। तसेच BDO सरांना पण मी निवेदन दिलं होतं, त्यांनी पण आम्हाला अजूनपर्यंत उत्तर नाही दिलं। तर ज्यावेळेस मी ग्रामपंचायतला अर्ज केला होता नळकणी बोअरकरिता, तर त्यांनी मासिक सभेत ठेवले असता त्यांनी सांगितले की तुमची मासिक सभेत परवानगी नाकारण्यात आली आहे। तर मी ग्रामपंचायत ठराव मागितला असता त्यांनी मला ठरावामध्ये सांगितलं की गावात 43 टनाचा वेटचा मशीन येईल, त्याच्यामुळं रोड नाल्या उखडून जाईल व जे गावातील सार्वजनिक विहिरी आहे त्यांचं पाणी आटून जाईल, त्याच्यामुळं आम्ही कोणालाच बोर मारू देणार नाही व कोणालाच परमिशन देणार नाही। तर सर त्याच्यानंतर रोडचं काम झालं, त्यावेळेस रोडचे ओव्हरलोडच्या गाडी आले,
गिट्टी आली, वाळू आली, काही डस्ट आली, पण त्यांचं पण वेट जास्तच असेल ना, तेव्हा त्यांच्या नाल्या खचत नाही का, तेव्हा त्यांचे रोड खचत नाही का। मला सर बोर मारू नाही दिला, 10 एप्रिलला गावात एक बोर झालेला आहे, तर मी SC असल्यामुळे मला 11 एप्रिलला लगेच दुसऱ्या दिवशी मारू नाही दिला, त्याच्यामुळे हा दलितावर सर न्यायाचार होता, अत्याचार होत आहे सर, तर मला लवकरात लवकर न्याय मिळण्यात यावा। 2 वर्षाआधी कोरोना आजाराचे सर्वत्र थैमान घातले असताना एक पीडिता तिच्या मैत्रिणीसह बडनेरा येथील मोदी हॉस्पिटल येथे गेली असता तेथीलच एका कर्मचारी भामट्याने चक्क तिच्या गुप्तांगाची कोरोना टेस्ट केल्याने सर्वत्र खळबळ निर्माण झाली होती। यात तिला संशय आल्याने तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असता न्यायालयाने या प्रकरणात अंतिम सुनावणी देऊन त्या टेक्निशियन आरोपीला 10 वर्षाची शिक्षा सुनावली आहे। ही घटना बडनेरा शहरातील मोदी हॉस्पिटल येथे 28 जुलै 2020ला घडली होती। कोरोना चाचणी करण्यासाठी गेलेल्या तरुणीच्या गुप्तांगातील स्वॅब घेतल्याचा संतापजनक प्रकार 1.5 वर्षापूर्वी उघडकीस आला होता। अमरावतीच्या बडनेरा येथील मोदी ट्रामा केअर सेंटरमध्ये जुलै 2020 मध्ये ही घटना घडली होती। या प्रकरणातील आरोपीला 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे। अमरावती जिल्हा सत्र न्यायालयाने या प्रकरणी महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे। या प्रकरणानंतर सर्व स्तरातून संतापाची लाट उमटली होती। पीडित तरुणीच्या तक्रारीवरनं आरोपी अल्केश देशमुख याच्या विरुद्ध बडनेरा पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली होती। तरुणीच्या घशातील स्वॅब घेतल्यानंतर टेक्निशियन अल्केश तिच्या गुप्तांगातूनही स्वॅबचे नमुने घेतल्याचा आरोप झाला होता। त्याच्या विरोधातील आरोप सिद्ध झाल्यानंतर कोर्टाने त्याला 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे। अमरावतीच्या बडनेरा येथील मोदी ट्रामा केअर सेंटरमध्ये कोरोना चाचणी करण्यासाठी गेलेल्या तरुणीच्या घशातील स्वॅब घेतल्यानंतर टेक्निशियन असलेला 30 वर्षीय आरोपी अल्केश देशमुख याने तिच्या गुप्तांगामधील स्वॅब घेतल्याचा प्रकार जवळपास 1.5 वर्षापूर्वी समोर आला होता। तरुणीच्या तक्रारीवरनं आरोपी अल्केश विरुद्ध बडनेरा पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता। पीडित 24 वर्षीय तरुणी अमरावती येथे भावाकडे राहत होती। ती नोकरी करत असलेल्या ठिकाणी तिचा सहकारी कोरोना पॉझिटिव्ह आढळला होता, त्यामुळे 28 जुलै 2020ला ती कोविड चाचणीसाठी लॅबमध्ये गेली होती। तिच्या बरोबरच इतर 20 जणांचीही चाचणी घेण्यात आली। स्वॅब घेणाऱ्या आरोपीने तरुणीला परत बोलावले आणि तुमची चाचणी पॉझिटिव्ह आल्याचे सांगितले, तुम्हाला युरिनल तपासणी करावी लागेल असे आरोपीने सांगताच तरुणीने तिच्या महिला सहकाऱ्याला कळविले। त्या दोघींनीही महिला कर्मचारी नाहीत का असे विचारले, परंतु आरोपीने नकारार्थी मान दर्शवत सोबत महिला सहकाऱ्याला थांबू देण्याची परवानगी दिली। त्यानंतर तिच्या गुप्तांगातील स्वॅब तपासणी केली, त्यानंतर टेक्निशियनने तुमची टेस्ट निगेटिव्ह आल्याचे सांगितले। योनीद्वारे घेतलेल्या स्वॅब तपासणीबाबत शंका आल्याने तरुणीने आपल्या भावाला याबाबत विचारले। त्यांनी डॉक्टरांना विचारले असता अशा प्रकारे चाचणी करत नसल्याचं त्यांनी सांगितलं। त्यानंतर तिने पोलिसात तक्रार दाखल केली। अल्केश देशमुखच्या विरोधात राज्यभरातून चीड व्यक्त केली जात होती। बडनेरा पोलिसांनी विविध कलमांसह एट्रोसाठी IT कायद्याच्या कलमांमुळे गुन्हे दाखल केले। त्यानंतर अल्केशला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात। आता या प्रकरणी अमरावती जिल्हा सत्र न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला असून आरोपी अल्केश देशमुख याला 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे। अमरावती जिल्ह्यात नुकतीच इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनची स्थापना करण्यात आली। यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या अध्यक्षपदी दूरदर्शनचे यशपाल वरठे, तर सचिवपदी सिटी न्यूज चॅनलचे डॉक्टर चंदू सोजतिया, तर कार्यकारी अध्यक्षपदी News 18 लोकमतचे संजय शेंडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली। अमरावती येथील शासकीय विश्रामगृहात नुकतीच इलेक्ट्रॉनिक मीडियांच्या प्रतिनिधींची बैठक पार पडली। यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनची स्थापना करण्यात आली, पदाधिकारी व सदस्यांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली। ज्येष्ठ पत्रकार दूरदर्शन प्रतिनिधी यशपाल वरठे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींच्या समस्या व अडचणींवर चर्चा करण्यात आली। इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन अमरावतीची स्थापना करत यामध्ये अध्यक्षपदी दूरदर्शनचे यशपाल वरठे, तर सचिवपदी सिटी न्यूजचे चंदू सोजतिया यांची, तर कार्यकारी अध्यक्षपदी News 18 लोकमतचे संजय शेंडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली। सहसचिवपदी सामचे अरुण जोशी, उपाध्यक्षपदी TV9चे सुरेंद्र आकोडे,
कोषाध्यक्ष बीबीसीचे नितीन राऊत तर प्रसिद्धी प्रमुखपदी लोकशाही न्यूजचे सूरज दहाट यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यकारिणी सदस्यपदी एबीपीचे प्रणय निर्बाण, जय महाराष्ट्रचे अमर घटारे, झी न्यूजचे अनिरुद्ध दवाडे, ईटीव्हीचे शशांक लावरे, जय महाराष्ट्राचे छगन जाधव, ईटीव्हीचे स्वप्नील उमप, आरसीएनचे विशाल खोडके तर आज तकचे धनंजय सापडे यांची निवड करण्यात आली. अपंगात्वर मात करून जिया रॉय नामक स्पर्धकने ओपन वॉटर पॅरा स्विमिंग व ओपन वॉटर स्विमिंग स्पर्धेत जागतिक विक्रम नोंदविला आहे. तिचे हे यश पाहून खुद्द पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी रियाला ओवाळून औक्षवांत केलेत. तिच्यासह तिच्या आई वडिलांना शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केलाय. क्रीडा श्रेणीमध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारने सन्मानित जिया राय हिचा सत्कार महिला व बाल विकास मंत्री ऍडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केला. जिया राय दिव्यांग असून अपंगत्वावर मात करत तिने ओपन वॉटर पॅरा स्विमिंग आणि ओपन वॉटर स्विमिंग मध्ये जागतिक विक्रम केला आहे. बाल पुरस्कार विजेती जिया राय हिची कामगिरी बालकांना प्रेरणा देणारी असल्याचे मत महिला व बाल विकास मंत्री ऍडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केलेत. जियाला ऑटिझम आहे, तरीही ती उत्तम जलतरणपटू बनली आहे. अवघ्या 13 वर्षाच्या जियाने आज हा विश्वविक्रम केला आहे. पालकांनी आपल्या मुलांमध्ये काय कमी आहे हे न पाहता ते काय करू शकतात याकडे लक्ष दिले पाहिजे. जियाच्या या यशात तिच्या पालकांचे योगदान मोठे आहे, त्यामुळे त्यांचाही सत्कार आणि अभिनंदन मंत्री ऍडव्होकेट ठाकूर यांनी केले आहे. जियाला भविष्यात जी काही मदत लागेल त्याबद्दल शासन म्हणून आम्ही नेहमीच तिच्या पाठीशी असू, असे जिल्ह्याच्या पालकमंत्री ऍडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सांगितले. या सत्कार समारंभास जियाचे वडील मदन राय आणि आई रचना राय उपस्थित होते. जिया एक अतिशय मनानी पक्की असलेली, म्हणजे वैचारिक तिची खूप पकड आहे स्वतःवर, हे तिने सिद्ध केलेलं आहे. आणि ह्या लहान वयामध्ये ऑटिझम असल्यानंतरही तिने रेकॉर्ड्स केलेले आहेत. आणि तुम्ही जर ऐकलं असेल त्यांच्या आई वडिलांचं की तिला शाळेत ज्या वेळेला टाकलं त्यावेळेला ऑब्जेक्शन्स होते, तिला पाणी आवडत होतं म्हणून याची त्यांना लक्षात आलं की ह्या मुलीमध्ये स्ट्रेंथ आहे, ह्या बाळामध्ये स्ट्रेंथ आहे. आणि तिने सामान्य पोरं जी करू नाही शकत त्या सगळ्या गोष्टी तिने आज या ठिकाणी सिद्ध केलेल्या आहेत. सगळे रेकॉर्ड्स तिने तोडलेले आहेत आणि सर्वात मोठा बालशक्ती पुरस्कार आज तिला प्रदान करण्यात आलेला आहे. या बाळाबद्दल काय बोलायचं, म्हणजे शब्द कमी पडत आहेत आणि मन भरून येतं आहे याच्याशी बोलताना. तर तिला अभिनंदन करून तिला जे काही तिचं टॅलेंट समोर नेण्यासाठी जी काही मदत करायची आहे त्याच्यासाठी आम्ही आहोतच. पण याच्यावरून मुलांनी शिकलं पाहिजे की आपल्यामध्ये एवढी शक्ती असते की आपण काही पण अचीव्ह करू शकतो. पॉझिटिव्हली आपण जर आयुष्याकडे बघितलं तर आपण क्षितिजाच्या पलीकडे जाऊ शकतो. आपण आत्ता बघतोय की डिप्रेशनच्या याच्यामध्ये पोरं काय काय नाही करत, चुकीच्या गोष्टी घेतात. पण एखादी मुलगी, म्हणजे एक मुलगी जिने स्वतःच्या काही फिजिकल त्याच्यामध्ये जी काही कमतरता होती ती तिने ओव्हरकम करून हे रेकॉर्ड्स केलेले आहेत. तर तिचं खूप खूप अभिनंदन आणि आपण सगळ्यांनी तिचा गौरव केलाच पाहिजे, कारण ब्रेव्ह चाइल्ड. वाव. येस. शहर पोलीस आयुक्त यांच्या विशेष पथकाने शहरातील सुरू असलेल्या जुगारावर धार टाकून 6 इसमांना ताब्यात घेऊन 9,770 रुपये जप्त केलेत. यासोबतच 2 वेगवेगळ्या पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध रीतीचे ट्रक ताब्यात घेऊन कारवाई केली. शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गौडीपुरा परिसरात सुरू असलेल्या जुगारावर पोलीस आयुक्त यांच्या विशेष पोलीस पथकाने छापा मारून जुगार खेळत असलेल्या 6 इसमांना ताब्यात घेतले. तसेच त्यांच्याजवळील जुगाराचा डाव मधील 9,770 नगदी जप्त करण्यात आले. सर्व जुगारांना फ्रेजरपुरा पोलिसांच्या ताब्यात देऊन कारवाई केली. यासोबतच नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील देशमुख लॉन येथे रेतीची अवैध रेतीचा 10 चाकी MH 27 BX AB 3597 क्रमांकाचा ट्रक ताब्यात घेण्यात आला. तर त्यासोबतच नागपूर गेट पोलीस स्टेशन हद्दीतील लालखडी रिंग रस्ता येथून सुद्धा अवैध रीतीचा 12 चाकी MH 30 AB 3597 क्रमांकाचा ट्रक ताब्यात घेतला.
मेळघाटातील धारणे तालुक्यातील बोथरा गावात बिबट्याचा मुक्त संचार वाढला आहे. या गावातील शेत शिवारात एका गायीची बिबटने शिकार केल्याने गावातील नागरिक दहशतीत आले आहे. बिबट आढळून आल्याने येथील नागरिकांनी शेतात जाणे बंद केले आहे. मेळघाटातील वन परिक्षेत्रात ग्रामस्थांना जंगलात निवास करणाऱ्या प्राण्यांपासून नेहमीच धोका असतो. एखाद्या वेळी वन प्राणी जंगल सीमेक्षेत्रातील लागून गावात प्रवेश करून त्यांच्या पाळीव जनावरांची शिकार करीत असतात. असाच प्रकार धारणी तालुक्यातील ढाकणा व्याघ्र विभाग परिक्षेत्रातील जंगलाला लागून असलेल्या बोथरा गावातील शेत शिवारात गुळगडकीस आला आहे. येथे ब्रिजलाल मेडी या भिलावेकर या शेतकऱ्याच्या पाळीव गायची एका बिबट्याने शिकार केल्याची घटना समोर आली आहे. बोथरा या गावातील नागरिकांनी सांगितले आहे की जंगल सोडून गावाच्या आजूबाजूच्या शेतात एक बिबट संचार करताना दिसत आहे. या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी कोणत्याही कामासाठी आपल्या शेतातही जाऊ शकत नाही. जवळपास 15 दिवसांपासून जंगल सोडून हा बिबट गावाला लागून आजूबाजूच्या शेताच्या परिसरात संचार करताना दिसत आहे. या संदर्भात संबंधित विभागाला माहिती देण्यात आली. याकडे विभागाने गांभीर्याने लक्ष दिले असल्याची माहिती मिळाली आहे. या गावाजवळील शेतात एका गायीची बिबट्याने शिकार केल्याची माहिती विभागाला मिळताच त्या मृत पडलेल्या गायीचा पंचनामा वनपाल सीबी मोहड वनरक्षक चिमोटे यांच्याकडून करण्यात आला आहे. घटनास्थळी एक ट्रॅप कॅमेरा लावण्यात आला आहे. जंगल सोडून आजूबाजूच्या शेतात भटकणाऱ्या या बिबट्याची दहशत बोथरा व परिसरातील गावांमध्ये पाहायला मिळत आहे. धारणीहून शकील अहमद, सिटी न्यूज प्रतिनिधी. एक नजर अन्य महत्त्वाच्या बातम्यांवर. गेल्या 8 जानेवारीला तळेगाव पोलीस स्टेशन हद्दीतून रस्त्याने उंट घेऊन जात असताना एका व्यक्तीने खासदार नवनीत राणा यांना फोन करून माहिती दिली होती. यामध्ये खासदार नवनीत राणा यांनी तात्काळ पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्यासह पोलीस स्टेशनला सुद्धा फोन करून माहिती दिली. यावर पोलिसांनी तात्काळ सर्व 58 उंटांना ताब्यात घेतले. त्यामध्ये सर्व उंटांना देखभालकरिता पोलिसांच्या सुरक्षेमध्ये दस्तूर नगरातील गोरक्षण संस्थेमध्ये ठेवण्यात आले. सर्व उंट कत्तलीकरिता हैदराबाद येथे घेऊन जात असल्याचा आरोप सुद्धा करण्यात आला होता. या प्रकरणात उंट मालकांनी उंट ताब्यात मिळावे याकरिता चांदूर रेल्वे न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये उंट मालकांच्या बाजूने सुनावणी दिली असता दुसरीकडे जिल्हा सत्र न्यायालयातून यावर स्थगिती मिळाली. आता या प्रकरणात येत्या 5 फेब्रुवारीला जिल्हा सत्र न्यायालयाच्या वतीने सुनावणी होणार आहे. मात्र आता याच प्रकरणात गुजरात येथील जनचेतना अभियानाचे कार्यकारी अध्यक्ष सुजित कुमार चौधरी यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन माहिती स्पष्ट केली. उंटांना चांगले जीवन जगता यावे, त्यांचे नीट पालन पोषण व्हावे याकरिता बुधवारी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती स्पष्ट केली. पोलिसांच्या वतीने सर्व उंटांना गोरक्षण संस्थेत ठेवण्यात आलेल्या उंटांना पोटभर अन्न मिळत नाही. सर्व उंटांना दोरीने दिवसरात्र बांधण्यात आल्याने त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. त्यांची प्रशासनाच्या वतीनेच दखल घेण्यात यावी असे निवेदन चौधरी यांनी जिल्हाधिकारीमार्फत मुख्यमंत्रीसह पशुपालन विभागाचे मुख्य विभागाला देण्यात आले. सुजित कुमार चौधरी यांनी उंटाच्या प्रकरणात सुरुवातीपासूनच ते लक्ष देत असल्याने त्यांनी या प्रकरणात लक्ष देऊ नये अशा बाबत शिविगाळ करून त्यांना मारण्याच्या धमकीचा फोन आल्याचे चौधरी यांनी स्पष्ट केले आहे. अनोळखी व्यक्तीने त्यांना फोनवर धमकी दिल्याच्या प्रकरणात त्यांनी पोलीस विभागाला यावर तक्रार सुद्धा दिली आहे अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये चौधरी यांनी स्पष्ट केली आहे. शेगावच्या सराफा व्यावसायिकाला अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक करून पोलीस कोठडीत अमानुष मारहाण व अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षकासह 5 जणांना आधीच निलंबित केले होते. त्यानंतर काल पुन्हा या प्रकरणात महिला कर्मचारी गीता अवतारला सुद्धा निलंबित करण्यात आले. यामध्ये 6 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. शेगाव येथील एका सराफा व्यावसायिकाला 9 जानेवारीला अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण आणि शिपाई शक्ती कांबळे यांनी चोरीचे सोने खरेदी प्रकरणी रात्री 3 वाजता शेगावातून अटक केली होती. शेगावातून अकोल्यात आणताना गाडीतच आरोपीला प्रचंड मारहाण करण्यात आली. अकोला जिल्ह्यातील शेगाव इथल्या एका व्यावसायिक सराफाला IPC 411 अंतर्गत अकोला पोलिसांनी मध्यरात्री 3 वाजता त्याच्या घरून अटक केली. यावेळेला अटक करण्यासाठी आलेले पोलीस नितीन चव्हाण आणि शक्ती कांबळे
यांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढंच नाही तर त्याच्या तोंडावरती थुंकलं गेलं. एखाद्या सराईत गुन्हेगारासारखा थर्ड डिग्रीचा वापर करत त्या ठिकाणी उकळतं पाणी या सराफाच्या पायावर ओतलं गेलंय, ज्याने त्याचा पाय सुद्धा जळालाय. एवढ्यावरच हे थांबले नाहीत तर या सराफावरती अतिशय धक्कादायक ही बाब आहे, अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला गेला. एवढं असून या दोनही पोलिसांची इतकी दहशत आहे की तीन वेळा मॅजिस्ट्रेटच्या समोर जाऊन सुद्धा सराफाने आपली आपभीती तिकडे ते सांगू शकले नाहीत. तुला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकवू, तुला मारून टाकू, तुझ्या परिवाराला मारून टाकू, अशा पद्धतीचा दबाव आणि धमक्या त्या सराफाला देण्यात आल्या. जामिनावर सुटल्यानंतर आपल्या सोबत जो किळसवाणा घाणेरडा प्रकार घडलाय त्याच्याने जगण्यात अर्थ नाही, मी आत्महत्येचे विचार माझ्या मनात येतात, असं म्हणत अकोलाच्या एसपींना या सराफाने पत्र दिलेलं आहे. परंतु अद्याप सुद्धा या दोनही पोलिसांवर कुठल्याही पद्धतीचा गुन्हा दाखल नाही. एवढंच नाही, आजही ते पोलिसांच्या सेवेमध्ये आहेत. त्यांची फक्त शेगावरनं पोलीस मुख्यालयामध्ये बदली झालेली आहे आणि त्यामुळे पोलीस खात्यात असल्याने निश्चितपणे ते पुरावे नष्ट करू शकतात आणि म्हणून या दोन्ही पोलिसांचं तात्काळ निलंबन व्हावं. नाशिकचे सराफ बिरारी यांचाही अशाच पद्धतीने संशयास्पद रीतीने नाशिकमध्ये मृत्यू झालेला होता आणि म्हणून या प्रकरणाची सुद्धा सीआयडी मार्फत चौकशी करावी ही आमची मागणी आहे. रविवारी आरोपीला न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली होती. या दोन दिवसात आरोपी सराफा व्यापाराला एपीआय चव्हाण आणि कॉन्स्टेबल कांबळे याने उलटे करून मारहाण केल्याचा आरोप होता. सोबतच इतर आरोपींकडनं त्याच्यावर अत्याचार केले. इतकेच नव्हे तर पोलिसांनी अंगावर गरम पाणी सुद्धा फेकले. पोलीस कोठडी संपल्यानंतर जेव्हा आरोपी बाहेर आला तेव्हा त्यांनी पोलिसांवर आरोप केले. पोलिसांच्या धाकापोटी आपण न्यायालयाला सुद्धा सांगू शकलो नाही, असेही त्यांनी म्हटले. या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे सराफा व्यावसायिकांनी तक्रार केली. या तक्रारीनंतर पोलीस महानिरीक्षक चंद्रकिशोर मीना यांनी बुलढाणा येथील अप्पर पोलीस अधीक्षकांकडे चौकशी सोपवली होती. त्यांच्या चौकशीत दोषी आढळून आल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीधर यांनी एका पाठोपाठ एका पोलिसांवर निलंबनाची कारवाई केली आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, पोलीस शिपाई शक्ती कांबळे, वीरेंद्र लाड, माटी यादव, संदीप काटकर, चालक दिलीप पवार, महिला कर्मचारी गीता अवचार यांचाही समावेश आहे. मेरे भाई को 9 तारीख को अकोला एलसीबी के पुलिस नितिन चव्हाण व शक्ति कांबळे इन लोगों ने शेगाव से चोरी के आरोप में उठाए और अकोला एलसीबी लाकर इसके हाथ पर बन के बहुत ज्यादा मारे, कंटिन्यूसली 3 घंटे तक के मारे और उसके बाद में मारते मारते कुछ जो आजू बाजू के आरोपी थे उनको बोला कि अपनी पैंट उतार कर अपना लिंग इसके मुंह में दिया जाए, अदरवाइज आपको भी मारेंगे. तो उनको ज़बरदस्ती उनका लिंग इसके मुंह में शक्ति कांबळे और नितिन चव्हाण ने देने लगाए और उसके बाद में और मारे और उखलता हुआ गर्म पानी उसके पैरों पर डालकर उसके पैरों को जलाया और उसे धमकी दिया कि यदि ये घटना के बारे में तूने किसी को बताया, दवाखाने में बताया या डॉक्टर को बताया या फिर कोर्ट के सामने पेश करने के समय पे भी बताया तो हम तेरे पूरे कुटुंब को मार डालेंगे और उसके बाद में तेरे ऊपर 32 से 36 गुने हम डाल देंगे. और ऐसे करके उससे जबरदस्ती कोरे कागज और कुछ सरकारी कागजों पर सह लिए. मेरा और मेरे कुटुंब बहुत ज्यादा डरा हुआ है, मेरा भाई बहुत ज्यादा डर रहा है, वो बोलता है कि ये मुझे मार डालेंगे, अब उसकी जीने की भी इच्छा नहीं है. मुझे पुलिस से यही न्याय चाहिए कि सभी पुलिस ये बदमाश नहीं रहती पर कुछ ऐसे पुलिस रहने की वजह से ये पुलिसों को एक बदनामी का झेलना पड़ता है जो कि इन लोगों के वजह से हुआ है. मेरी यही मांग है मेरी और मेरे पूरे परिवार की कि ऐसे पुलिस को तुरंत निलंबित करके इनके ऊपर इंक्वायरी बैठी जाए जो कि 377 इनके ऊपर कायदा FIR 377 के तहत और 307 के तहत इनके ऊपर FIR दर्ज की जाए और कानूनी कार्रवाई की जाए. महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमावर्ती भागातील नेपाळनगर येथे बुधवारी रात्री मध्य प्रदेश वन विभागाच्या पथकाने पिकअपमधील 23 क्विंटल डिंकासह आरोपीला अटक करण्यात यश प्राप्त झाले आहे.
महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमा भागातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचे स्पष्ट होत आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तसेच जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्यावर काँग्रेस पक्षाच्या वतीने गोवा निवडणूक प्रचारासाठी स्टार प्रचारक पदाची सूत्रे सोपवण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील खासदार नवनीत राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्र बनावट असल्याचा माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी आव्हान दिले होते. हे प्रकरण आधी उच्च न्यायालयात नंतर सर्वोच्च न्यायालयात गेल्याने यात बुधवारी सुनावणी होणार होती, मात्र यात आता 23 फेब्रुवारी पर्यंत सुनावणी टळली आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. राजापीठ उडान पुलावरील ओटा पुन्हा मनपाने काढला रात्री. आमदार राणा संतापले, मनपा आयुक्तांवर केली जोरदार टीका. कोरोना चाचणी कारण सांगून पीडितांना मुष्टांकाचा घेतला होता स्वॅब, न्यायालयाने त्याला 10 वर्षाची सुनावली शिक्षा. मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवरील वन विभागाने लाखोंचा डिंक केला जप्त. खासदार नवनीत राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्र प्रकरणात न्यायालयात 23 फेब्रुवारी नंतर होणार सुनावणी. अमरावती जिल्ह्यात इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असोसिएशनची कार्यकारिणी झाली गठीत. शेगाव येथील सराफा व्यावसायिकाला पोलीस कोठडीत अनैसर्गिक अत्याचार प्रकरणात पुन्हा एका महिला पोलीस कर्मचारीला केले निलंबित. जिया रॉयने जलतरण जागतिक स्पर्धेत केला इतिहास, पालकमंत्री ठाकूर यांनी जियाचे केले अभिनंदन. अनेक दिवसांपासून पाणीच मिळत नसल्याने त्या अनेक दलित कुटुंबाने सोडले घर. चांदूर रेल्वे येथील सावंगी मगरापूर गावात घडली धक्कादायक घटना. गोवा राज्यातील स्टार प्रचारक पदाची पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्यावर सोपवली धुरा. धारणी तालुक्यातील बोथरा गावात बिबटचा वाढला मुक्त संचार, गायची केली शिकार. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये जीटीपल चंद्र 73, एसएन चॅनल 98, सिटी केबल चॅनल 92. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.